बांधकाम क्षेत्रातल्या कामगारांना इस्रायलमध्ये 2 लाख रुपये प्रति महिना पगाराची नोकरी भारत सरकारच्या माध्यमातून दिली जातीये. इस्रायलच्या अधिकाऱ्यांसमोर उद्यापासून 25 तारखेपर्यंत मुलाखती पार पडणार आहेत. याचा आढावा घेतलाय कामगार आणि अधिकाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी. भारत आणि इस्रायलचा करार झाला. या करारानुसार इस्रायलमध्ये भारतातून बांधकाम क्षेत्रातले कुशल कामगार पाठवले जाणार आहेत आणि बांधकाम क्षेत्रातल्या या सगळ्या उमेदवारांना प्रति महिना जवळपास 2 लाख रुपये इतका पगार इस्रायलमध्ये मिळणार आहे. खरं म्हणजे बांधकाम क्षेत्रातल्या कामगारांना अशा पद्धतीने इतक्या मोठ्या संख्येचा पगार मिळणं आणि त्याच्यासाठीची ही सगळी भरती प्रक्रिया सुरू होणं, महाराष्ट्रातून त्याची सुरुवात होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरते. खरं म्हणजे सगळ्यांना प्रश्न असा पडतो की बांधकाम क्षेत्रात 2 लाख रुपये प्रति महिना मिळतो कसा, तर हे खरं म्हणजे इंटरेस्टिंग आहे. सगळ्यांना हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे. सांगा की कसं हे शक्य होतं. महाराष्ट्र शासनाच्या वतीने बांधकाम कामगारातील क्षेत्रामधील कामगारांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात आहे आणि या संधीच्या माध्यमातून त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये एकूण 4 जॉब रोल्स आहेत. बारबेंडिंग, कारपेंट्री, फोर्मवर्क आणि टाइलिंग, प्लास्टरिंग, असे एकूण 4 प्रकारामध्ये यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहे. की काय पात्रता निकष आहेत जेव्हा अशा पद्धतीने इस्रायलमध्ये बांधकाम क्षेत्रातल्या लोकांना कामाला जायचं. ओके, पात्रता निकष त्यांना त्यांच्याकडे सर्वप्रथम स्किल असावे आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या क्षेत्रामधील कौशल्याचा एक कोर्स केलेला असावा, एवढंच पात्रता आहे. त्याच्यानंतर त्यांच्या एकूण 3 स्टेजमध्ये ही स्क्रीनिंग होते. पूर्व चाचणी, त्यानंतर त्यांचं RPL म्हणजे प्रशिक्षण आणि अंतिम चाचणी, अशा पद्धतीचा हा प्रोग्राम आहे. महिन्याला 2 लाख रुपये तिकडे पगार मिळणार आहे, तर हे कसं शक्य होतं आणि कशा पद्धतीने पाहता तुम्ही या उपक्रमाकडे महाराष्ट्र सरकारच्या, आपली काय भूमिका? याच्यामध्ये मला सांगायचं आहे की इस्रायलला 1 लाखाची मागणी बांधकाम क्षेत्रातल्या कामगारांची आवश्यकता आहे आणि केंद्र शासन आणि आपलं इस्रायल गव्हर्नमेंट यांच्यामध्ये MOU झालेला आहे. त्यानुसार त्यांनी 3-4 राज्यांमध्ये ऑलरेडी काही भरती केलेली आहे. ते आता महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम पण हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये झोटे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे 3 स्टेजमध्ये याचं काम सुरू आहे. पहिल्यांदा प्री स्क्रीनिंग आहे, त्याच्यामध्ये सर्व मुलांचं रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. नंतर दुसरं आहे RPL, म्हणजे ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे पण अनुभव नाही आहे अशा उमेदवारांना 30 तासाचा अभ्यासक्रमाचा ट्रेनिंग आपल्याला विविध आयटीआयमध्ये दिलं जात आहे. त्याच्यानंतर त्यांना परीक्षा घेतली जाणार, त्यांना सर्टिफिकेटांना मिळणार आहे आणि नंतर मग आता 17 तारखेपासून पुणे येथे फायनल टेस्टिंग होणार आहे. जर आपल्या कोणाला या सगळ्या क्षेत्राच्या संबंधानं काम करणाऱ्या लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवायची असेल तर तीही पोहोचवली पाहिजे. महाराष्ट्रातून हे पहिल्यांदा घडते, तेव्हा जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या लोकांनी, बांधकाम क्षेत्रातल्या कामगारांनी या संधीचा फायदा घेतला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल, पुढारी न्यूज, पुणे.